प्राचीन काळी पराक्रमी राजाच्या वैभवशाली साम्राज्यात सुखाचा काळ नांदत असे, तेव्हा राजा प्रजेला कलाकारांना काम मिळावं, राज्याच्या वैभवात भर पडावी म्हणून तो सुंदर वास्तूंची मंदिरांची निर्मिती करत असे। ही मंदिरं शक्यतो नदीकाठी असायची। पुढच्या काळात याच कलाकृती त्याच्या सौंदर्यांसाठी अनेक वर्ष नावाजल्या जात। मग अशीच एक कलाकृती माणसाच्या विकासाच्या हव्यासापोटी पाण्यामध्ये गुडूप झाली। मग कधीतरीच हा ठेवा पाणी आटल्यामुळे डोकं वर काढतो। आज एक असाच नितांत सुंदर प्राचीन मंदिरांचा समूह आपण पाहणार आहोत। चला तर पाहूया पळसनाथ आणि तिथलं आजूबाजूचं पाण्याखालचं वैभव। नमस्कार मंडळी, आपण भेट देणार आहोत पुण्यापासून 120 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पळसदेव या उजनी धरणाकाठी वसलेल्या गावाला। भिगवणपासून ते टेंभुर्णीपर्यंत पसरलेल्या उजनी धरणाच्या ड्रॅगनच्या आकाराच्या जलाशयात हे मंदिर आत्ता स्थित आहे। पुणे सोलापूर रोडने येथे हडपसर, लोणी काळभोर, पाटस, रावणगाव, डाळज अशा मार्गाने जाता येतो। आम्ही भल्या सकाळी पळसदेव गावात पोहोचलो। पळसदेव गावातून एक रस्ता थेट धरणाच्या पाण्यापर्यंत जातो। गाडी पुढे घेऊन गेल्यावर धरणाच्या कडेला आपल्याला होड्या दिसू लागतात। तिथे गाडी पार्क करून होड्यांपर्यंत आम्ही चालत गेलो। नमस्कार मित्रांनो, सोमनाथ नागोडे चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च स्वागत। मित्रांनो, दर शनिवारी पर्यटन आणि लाईफस्टाईलचे व्हिडिओज घेऊन मी तुमच्या भेटीला येत असतो। हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि त्यासाठी ती बेल नोटिफिकेशनची घंटी दाबा। आज एका आगळ्या वेगळ्या ठिकाणी आम्ही आलोय। आम्ही पुण्यापासून 120 किलोमीटर अंतरावर असलेल्या पळसदेवच्या मंदिराला पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत। माझ्या मागे पाण्यामध्ये तुम्हाला जे दिसतंय ते सुंदर असं पळसदेवचं मंदिर, तिकडेच आपल्याला जायचंय आणि आता मंदिर पाहायचंय। चला आमच्या बरोबर। ही सुंदर मंदिरे, त्यांची माहिती आणि व्हिडिओ सफर आज आपल्याला करायची। आज माझ्या कुटुंबासमवेत माझे मित्र, अभ्यासक व लेखक श्री शहाजी नगरे सर होते। सकाळी पोहोचलो तेव्हा ढगाळ आकाश आणि थंड हवा होती। आम्ही होडीत बसलो। होडी सुरू झाली। हे ठिकाण आणखी प्रसिद्ध आहे ते पक्षी निरीक्षणासाठी। खूप लोक येथे पक्ष्यांचे फोटो काढण्यासाठी येतात। या परिसरात जवळपास 300 वेगवेगळे पक्षी आहेत असं सांगितलं जातं। आम्ही फ्लेमिंगोची एक माळ हवेत झेपावताना पाहिली। सर, फ्लेमिंगो पुढे। ओके, तुमचं भाग्यच आहे आज, पण वा, फ्लेमिंगो पाहायला भेटतात। येथे वेगवेगळ्या प्रकारचे बगळे, फ्लेमिंगोज, बदके आम्हाला दिसली। आम्ही मंदिराजवळ 15 मिनिटात पोहोचलो। आज आदल्या दिवशीपेक्षा पाणी वाढल्याने मंदिर पुन्हा कमरेइतक्या पाण्याखाली गेलं होतं। या ठिकाणी पोहोचल्यानंतर आम्ही जे काही मंदिराचं दर्शन पाहिलं ना, ते केवळ अप्रतिम होतं।
5 जलाशयात बुडालेली एकूण 5 मंदिरे आहेत. त्यातील 3 मंदिरे पाण्याबाहेर आल्याने आपल्याला बघता येतात. आम्ही होडी मंदिराच्या जवळ लावून उतरून हे स्थापत्य वैभव पाहू लागलो. प्राचीन स्थापत्यकलेच्या सामर्थ्याची जाणीव हे मंदिर पाहताना येत होती. या मंदिराच्या भोवतालची दगडी प्राकार भिंत आता ढासळली आहे. मंदिरासमोर 15 कमानी असणाऱ्या ओवऱ्यांची इमारत आहे. त्यातही आता तडे जाऊन ढासळायला सुरुवात झालेली आहे. येथे पाण्यात 2 विरगळ, सतीशिळा व शिवपार्वतीची मूर्ती आहेत. उजनी धरणाचा प्रचंड मोठा असा जलाशय आणि या जलाशयामध्ये उन्हाळ्याच्या शेवटी किंवा पावसाळ्याच्या सुरुवातीला माझ्या मागे जे मंदिर दिसतंय ते मंदिर पाण्यामधून उघडं पडतं, नाहीतर हे मंदिर सतत पाण्याखाली असतं. 1975 साली जेव्हा या धरणाचं बांधकाम झालं त्यावेळेला हे जे क्षेत्र आहे, या मंदिराचं जे क्षेत्र आहे ते पाण्याखाली गेलं. इथली गावं विस्थापित झाली, ती दुसरीकडे पुनर्वसित झाली. या मंदिरामध्ये जी मूर्ती होती, ते जे शिवलिंग होतं ते गावामध्ये मंदिरामध्ये पुनर्स्थापित करण्यात आलं. आणि हे मंदिर आता, या मंदिरामध्ये कुठलीही मूर्ती नाही आहे, शिवलिंग नाही आहे आणि मोकळं मंदिर आहे. म्हणजे 1975 पासून साधारण 45 ते 47 वर्ष झालं हे मंदिर पाण्याखाली आहे. उंच शिखरामुळे मंदिर दुरूनच आकर्षक वाटतं. कळसाची रचना तर कमाल आहे. गाभाऱ्यावरील शिखराची 7 मजली रचना, त्यावरील कळसाची गोलाकार नक्षी सुरेख आहे. हे बांधकाम विटांचे आहे. 3 बाजूंच्या मुखमंडपावरील शिखरं मात्र आता पडली आहेत. या पळसनाथाच्या मंदिराशेजारी आणखी एक मंदिर आहे. काही जण हे बलीचं मंदिर आहे म्हणून सांगतात. पाणी आटल्याने 2ही मंदिरे बाहेरून निरखून पाहिली, पण आतून पाहण्याची इच्छा मात्र सतावत होती. म्हणतात ना, इच्छा असेल तर मार्ग दिसेल, इतक्यात मार्ग सापडला. स्थानिक मासेमार थर्माकोलची छोटी होडी बनवून आसपास भटकताना दिसले. ओ काय करताय? काय करताय? ए बाबू, दे थोडस वेळ जरा. नवीन बोट घेतलेली इथे. बोट नाही आहे, फक्त थर्माकोलचा पीस आहे. स्वतः मंदिराच्या आतमध्ये जायचं चॅलेंज आहे. सो लेट्स डू इट. त्यांना विनंती करून आम्ही दोघे चपलांनी वल्हवत या बलीच्या मंदिरात गेलो. हा एक भन्नाट एक्सपिरियन्स होता. या बलीच्या मंदिराची शिखरं किंवा कळस आता पडले आहेत. आत जाऊन तेथील दगडी स्तंभ, त्यावरील नक्षी पाहिली. येथील मला जी महत्त्वाची गोष्ट पाहायची होती ती म्हणजे शिलालेख. या मंदिराच्या सभागृहात मध्यभागी असणाऱ्या 4 खांबांपैकी उजवीकडील एका खांबावर ही अक्षरे कोरलेली आहेत. नगरेसरांनी ती दाखवण्यासाठी आता खटपट सुरू केली. हे छोटंसं एक थर्माकोलचं शीट आहे, ज्याच्यावरती बसून 2 पाय सोडून असे आम्ही हे मंदिर पाहायला आलो. आता या मंदिराचा स्तंभ पाहायचा आहे, जिकडे शिलालेख आहे. त्या ठिकाणी तो शिलालेख आहे. इकडे काहीतरी लिहिलेलं आहे जवळ, ते आपल्याला पाहायचं आहे. इथे या शिलालेखात काळाचा उल्लेख आहे. हे फार महत्त्वाचं. हा लेख 2 ओळींचा आहे. तो काहीतरी असा: श्री चंगदेव दंडनाकी विष्णुग्रह केले, ईश्वर संवत्सरी निभजले, प्रासादी बसून उवजा तेव्हाचे पुत्र भैया बंबी. ही पहिली ओळ आहे. आणि दुसरी ओळ: निष्पत्ती सोनिया सहस्रू एकू 1000 प्रासादी अकर वात्तोत्तरे भूमी 100 दाऊ पसाऊ सकू 1079 मंगल महस्त्री. मंडळी, याचा अर्थ असा आहे की श्री चंगदेव दंडनायकाने हे विष्णुग्रह केले. ते ईश्वर संवत्सरामध्ये निपजले म्हणजे निर्माण झाले. प्रासादी बसून उवजा म्हणजे उपाध्याय यांच्या भाई नावाच्या मुलाने ठेवीतील निष्पत्तीपैकी सोन्याची 1 सहस्त्र म्हणजे 1000 नाणी दिली. तसेच प्रासादाशी संबंध अशी करमुक्त भूमी व 100 सुवर्ण नाण्यांचा दायप्रसाद वाहिला. शक 1069 मंगल महस्त्री. टोकदार हत्याराने कोरलेला हा शिलालेख 40 वर्ष पाण्यात असल्याने पटकन दिसत नाही.
यावरून आपल्याला एक कळतं की शक 1079 म्हणजेच इसवी सन 1157 म्हणजे 12वं शतक. देवनागरीतल्या या लेखावरून हे मुळात विष्णू मंदिर म्हणून बांधलं असल्याचं आपल्याला कळतं. शिलालेखातील चंगदेव हा दंडनायक म्हणजे कोणत्या राजाचा युद्धमंत्री होता हे मात्र आपल्याला समजत नाही. पण मग एक प्रश्न पडतो की एकाच प्राकार भिंतीत विष्णू आणि शिवाचं देवालय असावं का? हे बलीच्या मंदिरातील शिलालेख पाहून पुढे पळसनाथाच्या मंदिरात आमची बोट हलवली. तिथेही जाऊन हे वैभव, हे शिल्प आणि कोरीवकाम पाहिलं. या पळसनाथाच्या मंदिराला एकूण 3 मुखमंडप आहेत. येथे सुबक नक्षीदार खांब पाहिले. हे सर्व पाहून तिथून ओवऱ्यांजवळ आम्ही निघालो. आजूबाजूला जर तुम्ही माझ्या पाहिलं तर साधारण असा आहे परिसर. इकडे आमचे एक मंदिर दाखवणारे गुरु आहेत आमच्याबरोबर आणि अशा छान परिस्थितीमध्ये क्लास अनुभव घेतोय. या नाथांच्या मंदिरात पाषाणी पायांच्या शिळांवर विटांनी साज चढवलाय. येथील शिळांमधून सप्तसूर निघत असल्याचंही काही जण सांगतात. मंदिर अभ्यासक, संशोधक यांच्या दृष्टीने आकर्षण असणार हे अनोखं वैभव आता पाहिल्याचं समाधान वाटू लागलं. मंदिराशेजारी माशांचं पाण्यातील जाळं ओढायचं काम सुरू होतं. तेही आम्ही पाहिलं. आणखी एक पर्यटकांची होडी त्या ठिकाणी आली होती. त्यांच्याशी गप्पा मारल्या, त्यांचं मत जाणून घेतलं. मी विशाखा गायकवाड, पुण्यात राहते. कोरोना लॉकडाऊनच्या नंतर एक माइंडसेट, जे काही निगेटिव्हिटी आली होती ती रिफ्रेश करण्यासाठी, मन रिफ्रेश करण्यासाठी म्हणून निसर्गाच्या सानिध्यात म्हणून आम्ही या बर्ड सेंच्युरीमध्ये आलो. आणि इथं आल्यानंतर कळलं की इतकं सुंदर मंदिर आहे, जे आम्ही पेपरमध्ये आणि मागच्या वर्षी बातम्यांमध्ये वगैरे बघितलं होतं की पाण्यात इतके वर्ष पाण्यात असलेलं, पण पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर हे मंदिर आपल्याला बघायला मिळतंय. अतिशय सुंदर हेमाडपंथी हे मंदिर. परंतु आल्यामुळे ना थोडंसं चर्चा होऊ शकते की इतक्या छान ठिकाणाला, इतकं ऐतिहासिक ठिकाण आणि इतकं अँटिक, ज्याच्यासाठी फॉरेनर्स वगैरे या गोष्टींचं भरभरून कौतुक करतात, पण आपल्याकडे इतकं सोनं असून, इतकं अनमोल काही गोष्टी असून सुद्धा आपण त्याचं नीट जतन करू शकत नाही आहे. आणि इथं आल्यानंतर काही पर्यटनाचे नियम पाळणं गरजेचं आहे, हे मला एक पर्यटक म्हणून प्रामाणिकपणे वाटतं. तसेच स्थानिक गावकऱ्यांशीही गप्पा मारल्या, त्यांचंही मत ऐकलं. मी प्रवीण नगरे, पळसदेव येथील राहणार आहे, स्थानिक रहिवासी आहे. पळसदेव येथील हे हेमाडपंथी पळसनाथाचं मंदिर आहे. हे आस्थानिक 10व्या शतकातील आहे आणि हा विशेष जो ठेवा आहे तो खरं तर लोकांनी आणि पर्यटकांनी दोघांनी मिळून हा जपणं गरजेचं आहे. पडझड होता कामा नये अशा पद्धतीने ते पाहणं गरजेचं आहे. करून बाबा इथं आल्यानंतर प्लास्टिक कचरा असेल, प्लास्टिक बाटली असतील, इतर काही नको त्या गोष्टी असतील, ह्या गोष्टी होता कामा नयेत. हा ऐतिहासिक ठेवा खरं तर जपला गेला पाहिजे आणि हे वैभव आपल्या पुढच्या पिढ्यांना आपण आपल्याकडून दाखवलं गेलं पाहिजे. त्यासाठी प्रयत्न करायला हवेत. सो अशा मंदिरांना भेटी द्या, या सगळ्या गोष्टींचं डॉक्युमेंटेशन करा आणि पुढच्या पिढ्यांना याची माहिती सांगण्याचा आपण आपल्या माध्यमातून प्रयत्न करूया. हे पळसनाथाचं पाण्यातील मंदिर पाहून आम्ही होडीने माघारी किनाऱ्याकडे निघालो. आम्ही इथे भरपूर पक्षी आणि बगळेही पाहिले बरं का. ही बगळ्यांची माळ पाहून बगळ्यांची माळ फुले अजूनही अंबरात ही गाणंही आठवलं. पुढे इथूनच किनाऱ्याच्या कडेने बाजूच्या दगडी मंदिराकडे निघालो. आकाश आता निळसर झालं होतं. वारा अवतीभोवती जोरात जोरात पिंगा घालत होता. दुरूनच या काठावरचं बसकं दगडी मंदिर दिसलं. जवळ जाऊन पाहिलं, हे शिल्पांनी समृद्ध मंदिर फारच अप्रतिम आहे.
आम्ही आत्ता या पळसदेव मंदिराच्या समोरच नदीच्या तीरावर किंवा धरणाच्या तीरावर जे दुसरं दगडी मंदिर आहे ते दगडी मंदिर पाहायला आलेलो आहोत. काय सुंदर मंदिर आहे हे पण. या मंदिराची खासियत म्हणजे या मंदिराच्या सभोवताली प्रचंड सुंदर अशा दगडांमध्ये कोरलेल्या सूरसुंदरी आहेत. त्या सूरसुंदरींच्या मूर्ती जवळून पाहणं, निरखून पाहणं आणि त्यांचे हावभाव पाहणं, त्यांचे अर्थ समजून घेणं हे खरंच गरजेचं आहे. अतिशय सुंदर जुनं पुरातन वैभव या ठिकाणी लपलेलं आहे. मित्रांनो, असं गावकरी सांगतात की या पाण्यामध्ये आणखी 2 काशीनाथ आणि विश्वनाथाची 2 मंदिरं आहेत. इथे समोरच आपल्याला पाण्यामध्ये उतरताना घाट दिसतोय. तो घाटही मी तुम्हाला आत्ता दाखवणार आहे. हे पूर्वीचं गाव होतं या ठिकाणी गेलेलं, पळसदेव गाव. आणि या गावामध्ये ही सुंदर अशी प्राचीन मंदिरं आपल्याला दिसतात. रामायणातले प्रसंग सांगणारी काही शिल्प आपल्याला पाहता येतात. तेव्हा जरूर या बाजूला आलात तर हे दगडी मंदिर न चुकता पहा. या मंदिराची अवस्था मात्र पाहवत नाही आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यात देवदेवता नाहीत. हे पश्चिमाभिमुख मंदिर आहे. या मंदिरात मुखमंडप, गर्भगृह, रंगशिळा असणारा सभामंडप आणि रिकामी देवकोष्ठे आहेत. या मंदिराचं शिखर आता ढासळलं असून चहूबाजूने पडझड सुरू आहे. आजूबाजूला काही पडलेले भग्नावशेष आणि सूरसुंदरींच्या मूर्ती आपल्याला दिसतात. या मंदिराची सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे बाहेरच्या बाजूने रामायणातील प्रसंग दाखवणारी रामकथेची शिल्प व सूरसुंदरींची शिल्प. ही शिल्प 4ही बाजूंनी मंदिराला सजवतात. रावणाचे सीताहरण, जटायू व रावण युद्ध, सीतामातेला खुणीची अंगठी देणारे व नंतर अशोक वाटिका उद्ध्वस्त करणारे श्री हनुमान, सेतू बांधारे सागरी म्हणत दगड वाहणारी वानरसेना, समुद्रातील जलसृष्टी असे कितीतरी प्रसंग त्या काळच्या कलाकारांनी या दगडामध्ये तिथे कोरलेले आपल्याला दिसतात. हे रामायण डोळ्यासमोर अक्षरशः उभं राहतं. इतकी ही शिल्प जिवंत आहेत. येथील आणखी अद्भुत शिल्प म्हणजे सूरसुंदरी, विषकन्या, कर्पूरमंजरी, पुत्रवल्लभा, आलसा, शुकसारिका, दर्पणा, चामरा अशी अनेक विलोभनीय सूरसुंदरींची रूपं आपल्याला येथे आढळतात. या सगळ्या दगडी शिल्पांच्या चेहऱ्यावरचे भाव फारच बोलके आहेत. हा सगळा ठेवा पाहून आपण अचंबित होतो. दगडावर चेहऱ्यावरचे हावभाव टिपणारं इतकं नाजूक कोरीव काम आपल्याला इतरत्र क्वचितच पाहायला मिळेल. हे समृद्ध शिल्पकाम पाहून त्या अज्ञात कलाकारांच्या दिव्यत्वाची प्रचिती येते आणि मग नकळतच तेथे कर माझे जुळती असं काहीसं होऊन जातं. हे मंदिर वेळीच लक्ष दिलं तर वाचवता येईल. हा प्राचीन ठेवा जतन व्हायलाच हवा असा आहे. इतिहासातील पाऊलखुणा जपल्याशिवाय वर्तमान कळत नाही आणि भविष्यही घडवता येत नाही. हे जरी खरं असलं तरी इतिहास सांगणारा हे अनमोल मंदिर, शिलालेख, शिल्पांचे ठेवे आता काळाच्या ओघात नष्ट होत चालले आहेत. आज पाहता येणारे हे वैभव उद्या असेल का हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतो. मित्रांनो, असे जास्तीत जास्त सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओ करणं हे अतिशय कष्टाचं काम असतं. तुम्ही पाहताय तेव्हा हे व्हिडिओज आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला व्हिडिओच्या शेवटी कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा माझं चॅनल सोमनाथ नागवडे. चला मित्रांनो, निसर्ग पहा, फिरत राहा, शिकत राहा. आयुष्य सुंदर आहे, मौज मजेत जगत राहा.